एकदा फुलझाडांची किटी भरली, की एकदा फुलझाडांची किटी भरली, जाई जुई गुलाब चाफा मोगरा जणू अत्तरांची कुपी दरवळली. साऱ्या जणी आपापल्या पिलांसोबत, आता फुलांची पिले म्हणजे कळ्या, साऱ्या जणी आपापल्या पिलांसोबत आल्या. निरागस रंगांची जणू मैफिल जमली. आता पाण्याच्या फवाराने स्वागताची तयारी केलेली. पिले साऱ्यांची बापडी खेळण्यात गुंतलेली. गुलाब त्यांची आई चाफेबाईंच्या डोळ्यात खुपली आणि कुजबुजत म्हणे जाईला, याहून तर सुगंधी माझी सावली. आता रात राणीच्या कौतुकात बापडी सदाफुली गुंतलेली. रात राणीच्या कौतुकात बापडी सदाफुली गुंतलेली. जाई जुई जावांची भन्नाट गट्टी जमलेली. इकडे आबोलीच्या आबोल्याने बिचारी जास्वंद तिरडली. इकडे आबोलीच्या आबोल्याने बिचारी जास्वंद तिरडली आणि तिची समजूत काढायला शेवंतीताई धावली. शेवटाला बोलण्याची गाडी फिरून आपापल्या पिलांवर आली. शेवटाला बोलण्याची गाडी फिरून आपल्या पिलांवर आली. गुलाबताईच्या पिलांना कमळाताईंसारखे पाणी सोसेना आणि शेवंतीताईंना रात्री बहरण्याचा तो उपाय कळेना. सदाफुलीच्या पिलांवर अत्तराची मात्रा चालेना. शेवटाला चाफा वहिनींनी वैतागून दिला पिलाला धपाटा. शेवटाला चाफा वहिनींनी रागावून दिला पिलाला धपाटा. म्हणाल्या, अहो कुंड्याची लवचिकता या कार्ट्याला काही येईना. जास्वंद हिरमुडून म्हणाली शेवटी, जाऊ दे बाई, आमच्या पिलाला तर सुवासच नाही. गुलाबताईंचा मात्र आता पारा चढला. चिडून म्हणाल्या, अगं बाई, आमच्या कार्ट्याच्या अंगावरला काटा काही जाईना. आणि कमळाताईंचे तर दुःखच न्यारे. पदर लावून डोळ्याला म्हणे, अहो आमच्या पिलाला कोणी पाण्याबाहेर न्यारे. साऱ्या जणी आपापल्या दुःखात बुडाल्या. पिलांच्या नावाने गप्पा आता जरा चिंतेच्या झाल्या. सारी पिले खेळता खेळता गप्प झाली. आपल्यामुळे आज आपली आई रडली. उदास बापडी मलूल केली वाणी. कळेना मुलांना आपली चूक ती काय झाली. मी चुकून फुलांऐवजी मुले म्हणाले का? आणि फुलाच्या पिलात तुम्हाला तुमचे मूल गवसले का? त्यांच्या स्वतंत्र अस्तित्वाला तुम्ही खरंच मोकळ्या मनाने स्वीकारलेत का?